नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। आज मी तुम्हाला शिकवणार आहे आवळ्याचं सरबत। थंडीचे दिवस चालू आहेत, म्हणजे ह्या सीझनमध्ये खूप सगळे आवळे येतात। या आवळ्याचं मस्त टिकाऊ सरबत आपण शिकणार आहोत। तर चला साहित्य आणि कृती बघूया। तर साहित्य अगदी मोजकं आहे। आपल्याला आवळे घ्यायचे 9 ते 10 आवळे घ्यायचे आणि ते उकडून घ्यायचे। कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यांवर उकडून घेतले तरी चालेल। त्यानंतर साखर घ्यायची आहे वाटीभर साधारण। त्यानंतर घ्यायचं आहे वेलची, बारीक कुटून घ्या किंवा माझ्याकडे वेलची इसेन्स आहे, मी तो घेते आहे। नंतर घ्यायचा आहे मसाला, हा ऑप्शनल आहे। ह्याच्यात आहे जिरे पूड, मिरे पूड आणि थोडीशी दालचिनी पूड। दालचिनी आणि मिरे अगदी कमी घ्यायचे, जिरं पण थोडंसं कमीच घ्यायचं, म्हणजे सगळं मिळून आपल्याला 1/4 टीस्पून होणार आहे। तर चला आपण कृती पाहूया। तर मैत्रिणींनो, हे उकडलेले आवळे आता मी ह्याच्यातनं बिया काढून घेते आहे। या हाताने व्यवस्थित मोकळे करून बिया काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला ते मिक्सरमधून काढायचे मिश्रण। म्हणून मी ते मिक्सरच्या पॉटमध्ये उकडलेले आवळे जे त्याचे बिया काढून बाजूला ठेवून बाकीचा आवळ्याचा गर मी मिक्सरमध्ये टाकते आहे। अगदी सोपी अशी कृती आहे, अगदी कमी साहित्य लागणार आहे, पण रेसिपी खूपच मस्त टेस्टी लागणार आहे। खूप सुंदर सरबत बनणार आहे। हे सरबत तुम्ही वेलकम ड्रिंक म्हणून वापरू शकता। कुठल्याही पाहुण्यांचं स्वागत करायला किंवा केव्हाही, असं तर रोज आपण घेतलं तरी सकाळी चांगलं असतं। आवळा याला अमृत फळ म्हणतात ना आयुर्वेदामध्ये। त्रिदोष नाशक आहे, वात पित्त कफ असे तिन्ही दोष आवळ्याने दूर होतात। तुम्ही हे करून घेते। तर मैत्रिणींनो, मिक्सरच्या पॉटमध्ये आवळ्याचा पल्प घेतलेला आहे, साखर घालते आणि मसाला घालते सगळा, आणि 2 थेंब इलायची इसेन्स घालते। तुम्हाला इलायची घालायची असेल, इलायचीची पूड घालायची असेल तर आधी साखर बारीक करून घ्या, त्याच्यामध्ये इलायचीचे सोललेले दाणे बारीक करून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही ते मिक्सरमध्ये आधी बारीक करून मग आवळा त्याच्यात टाकायचा आहे। तर मैत्रिणींनो, आता आपण हे मिक्सरमधून काढून घेतोय। तुम्हाला थोडंसं ह्याच्यात पाणी घालावं लागेल, म्हणजे छान त्याचं स्क्वॉश तयार होईल, क्रश तयार होईल। साधारण पेलाभर पाणी मी घालते, म्हणजे 150 ml। छान ब्लेंड करून घ्या। तर मैत्रिणींनो, मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे आवळ्याचा पल्प आणि साखर आणि मसाला। आता मी या ग्लासमध्ये तो सर्व करते। आवळे उकडल्यावर त्याचा रंग चेंज होणार नॅचरली। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरमधून काढताना त्याच्यात हिरवा खायचा रंग घातला तरी चालेल, मग तो ग्रीनिश कलरचा आवळ्याचा सरबत दिसेल ते। पण मला नॅचरलच आवडतं। सहसा आपण खाण्याचा जरी कलर असेल तरी तो कमीत कमी वापरावा। ह्याच्यात आता पाणी घालूया आणि सर्व करूया। आयत्या वेळेला तुम्ही असं कोणीही आला की पटकन मस्तपैकी आवळ्याचं सरबत या रीतीने तयार करून देऊ शकता। पाहिजे असेल तर स्ट्रॉ ठेवा। आणि हे झालंय आपलं आवळ्याचं सरबत तयार। तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि पुढच्या रेसिपीसाठी नक्की चॅनल